थबकलेल्या जिंदगीला देऊया मौज मस्तीचा तळका नवा, मग स्वच्छ सुरक्षित ब्ल्यू लगूनचा प्रोग्राम फायनल करायलाच हवा. कोरोना आणि लॉकडाऊनमुळे थबकलेल्या जिंदगीला पुन्हा एकदा रिफ्रेश करण्यासाठी सज्ज आहे समुद्राच्या काठावरचं आणि आनंदाच्या अमर्याद लाटांवरचं नैसर्गिक स्वच्छतेचं वरदान लाभलेलं अखंड प्रसन्नता देणारं ब्ल्यू लगून रिसॉर्ट. ब्ल्यू लगून रिसॉर्ट खवणे बीच मालवण वेंगुर्ले सागरी महामार्गालगत खवणे तालुका वेंगुर्ला जिल्हा सिंधुदुर्ग. आंबोली घाटात मृतदेह सापडलेल्या महिलेचा खून गळा आवळूनच केलाय. त्यानंतर तिचा मृतदेह आंबोली घाटाच्या दरीत फेकण्यात आला असल्याची कबुली संशयित आरोपीनं दिली आहे, अशी माहिती सावंतवाडी पोलीस निरीक्षक शशिकांत खोत यांनी दिली आहे. दिनांक 31 तारखेला पाठीमागच्या ती महिला मिसिंग झाली. ती घरातून निघून गेली होती. ती 1 तारखेला त्यावर मिसिंग तक्रार दाखल होती. त्या मिसिंग तपास करत असताना आम्हाला माहिती मिळाली, गोपनीय माहिती मिळाली, काय आम्हाला तांत्रिक माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे आम्ही या आरोपीपर्यंत पोहोचलो आणि आमची खात्री झाली की हा घातपाताचा प्रकार आहे. काय त्यानुसार आम्ही त्या दिवशी तपास चालू केला. ही महिला 31 तारखेला मिशन झाल्यानंतर तिची डेड बॉडी 7 तारखेला आंबोली घाटात मिळाली होती. तर त्याला तिथे पोस्टमॉर्टम रिपोर्ट तयार केले, पोस्टमॉर्टम वगैरे केले होते, पण ती त्याला ओळख पटली होती तिची बॉडी डिकम्पोज असल्यामुळं. म्हणजे आमच्याकडे पहिला प्रश्न होता ती बॉडीची ओळख पटवणे आणि त्यानंतर त्याचा हा झालेला घातपात आहे त्यात कुरकुर निष्पन्न आहे, त्यात 4 आरोपी निष्पन्न झाले, त्यातले 2 आरोपी आहेत आणि 2 संज्ञान आहेत. त्या संज्ञान आरोपीला अटक केली आहे. त्याला तपास चालू आहे आता पोलीस कोर्ट अजून त्याची. आणि त्यामध्ये 1 4-चाकी वाहन, 1 मोटरसायकल, आरोपीचे मोबाईल जप्त केलेले आहे आणि एकंदर परिस्थितीवरून तिचा गळावरूनच खून झालेला आहे. दुसरं कोणतंही कारण नाही आणि ती खून करून त्याची गाडी बॉडी आंबोली घाटात टाकलेली आहे. आतापर्यंत तपासात असं निष्पन्न झालेलं आहे आणि ती तपास चालू आहे. त्यावर काय माहिती मिळेल त्याप्रमाणे आपल्याला कळवलं जाईल. आणि यामध्ये काय ती मिसिंग राहिलं असताना जे तपास करण्याचे आम्ही पहिल्यांदा आम्ही एक पथक स्थापन केलं होतं. ESI लोकरे, पोलीस कॉन्स्टेबल शिंदे, कवितकर, ते सुरुवातीला मिसिंग महिला आहे तिथे शोध लागण्याकरता. त्यानंतर ती डेड बॉडी मिळाल्यानंतर त्याचा महिला असल्यामुळं बाकी इन्क्वेस्ट वगैरे सगळं ती API यादव मॅडम यांनी केलं होतं. सगळा तपास केला होता. त्यावर आम्ही स्वतः DYSP साहेब तिथं घाटात हजर होतो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळा तपास चालू होता. स्वतःची माहिती वेळोवेळी वरिष्ठांना पोलीस अधीक्षक साहेब, SP साहेब यांना सांगून त्यांचं मार्गदर्शन करून तपास चालू होता. दरम्यानच्या काळात ही डेड बॉडी मिळाल्यानंतर आता त्याचा शोध लावला, ओळख पटवलं याकरता PSI गोते, पुन्हा 30 पोलीस कॉन्स्टेबल शिंदे, क्रेविटकर, स्टाफ बाकीचा सय्यद साहेब यांचं सगळ्यांना एकत्र करून अशा 2-3 टीम तयार केल्या त्याने. आणि त्या 3 टीम करून दररोज वेगळा तपास काय चाललाय, काय काय करायचं होतं त्याला यावरची माहिती घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाचा चालू होतो तपास. तो अवैध काय चालू, अवैध काय चालू झालं नाही कारवाई केली जाते. या गुन्ह्याच्या संदर्भात त्या अवैध धंद्याचा काय आतापर्यंत काय आम्हाला तपासात निष्पन्न झालं नाही. ताज्या अपडेट्स साठी सिंधुदुर्ग लाईव्ह ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.